आता आपण टॅलीमध्ये आपल्या कंपनीमधील एखाद्या पर्टिक्युलर एम्प्लॉयीची माहिती पेरोल सिस्टीमसाठी कशी फीड करायची ते पाहणार आहोत। त्यासाठी गेटवे ऑफ टॅली या मेनूमधील पेरोल इन्फो ही कमांड सिलेक्ट करावी। पेरोल इन्फो या मेनूमधील एम्प्लॉईज ही कमांड सिलेक्ट करावी व एम्प्लॉईज या मेनूमधील सिंगल एम्प्लॉई या हेडिंग खालील क्रिएट ही कमांड सिलेक्ट करावी। आता आपल्याला स्क्रीनवर एम्प्लॉई क्रिएशनची विंडो ॲपियर झालेली दिसेल। यामध्ये बेसिक इन्फॉर्मेशन, जनरल इन्फॉर्मेशन, स्टॅच्युटरी डिटेल्स अशी माहिती दिसते। या ठिकाणी आपण बटन बारवरील कन्फिगर या बटनला क्लिक करून एम्प्लॉई कन्फिगरेशन या विंडोमधून प्रोव्हाइड एलियास अलॉंग विथ द नेम बरोबर एलियास द्यायचा आहे का, येस, किंवा प्रोव्हाइड लँग्वेज एलियास फॉर नेम, ॲड नोट्स फॉर एम्प्लॉईजसाठी काही नोट्स द्यायची आहे का, स्टॅच्युटरी डिटेल्स हवे आहेत का, प्रोव्हाइड पासपोर्ट अँड व्हिसा डिटेल्स आपल्याला काही भरायचे आहेत का, त्यानंतर कॉन्ट्रॅक्ट डिटेल्स काही भरायचे आहेत का, त्यानंतर शो एम्प्लॉई डिस्प्ले नेम अशी सर्व ऑप्शन्स, हे ऑप्शन आपण येस करूया। एम्प्लॉई कन्फिगरेशन विंडोमधून आपण ही सर्व ऑप्शन्स येस अशी सेट करू शकतो। आता आपल्याला एम्प्लॉई क्रिएशन या विंडोमधून ही सर्व माहिती एम्प्लॉईसाठीची येथे आपण भरणार आहोत। पहिल्यांदा आपण कॅटेगरी सिलेक्ट करूया की जो एम्प्लॉईची माहिती आपण या ठिकाणी भरणार आहोत तो एम्प्लॉई कुठल्या कॅटेगरीमध्ये काम करत आहे। बॅकस्पेस की प्रेस करून स्पेसबार की प्रेस केल्यास आपण एम्प्लॉई कॅटेगरीज लिस्टमधून एम्प्लॉईची कॅटेगरी सिलेक्ट करू शकतो, हेड ऑफिस। त्यानंतर नेम या ठिकाणी आपण देऊया तुषार दळवी। त्याचे एलियास म्हणजे उर्फ नाव जर तुम्हाला द्यायचे असेल तर ते तुम्ही इथे देऊ शकता, TD। डिस्प्ले नेम इन रिपोर्ट ॲज की सर्व रिपोर्ट्समध्ये या एम्प्लॉईचे नाव काय दिसले पाहिजे ते आपण इथं देऊ शकतो, तुषार दळवी। अंडर आपण हे घेऊया फायनान्स डिपार्टमेंटच्या अंडर तो काम करत आहे। नंतर त्याची जॉईनिंग डेट आपण घेऊया 1 एप्रिल 2016। डिफाईन सॅलरी डिटेल्स, जर आपल्याला या पर्टिक्युलर एम्प्लॉईचे सॅलरी डिटेल्स फीड करायचे असतील तर या ठिकाणी हे ऑप्शन आपण येस सेट करू शकतो। परंतु सॅलरी डिटेल्स कसे भरायचे याची माहिती आपण पुढे पाहणार आहोत। हे ऑप्शन या ठिकाणी आपण नो असे सेट करूया। त्यानंतर नोट्स, एम्प्लॉईसाठी जर आपल्याला काही नोट द्यायची असेल तर ती आपण देऊया इनचार्ज ऑफ फायनान्स डिपार्टमेंट अशी आपण नोट इथं दिलेली आहे। एम्प्लॉई नंबर आपण घेऊया 001। त्यानंतर त्याचे डेजिग्नेशन आपण घेऊया मॅनेजर। त्यानंतर फंक्शन आपण घेऊया फंड्स मॅनेजमेंट, हे आपण त्याचं फंक्शन घेऊया। त्याचं लोकेशन आपण घेणार आहोत पुणे। जेंडर आपण घेऊया मेल। त्यानंतर डेट ऑफ बर्थ आपण त्याची डेट ऑफ बर्थ घेऊया 1 जुलै 1995। ब्लड ग्रुप आपण त्याचा घेऊया O पॉझिटिव्ह। फादर्स किंवा मदर्स नेम या ठिकाणी आपण घेऊया गणेश। स्पाउस नेम आपण घेऊया मयुरी। नंतर ॲड्रेस या ठिकाणी आपण टाईप करूया फ्लॅट नंबर 10 गुरु गणेश नगर, कोथरूड, पुणे। फोन नंबर आपण या ठिकाणी टाईप करूया 02025396415। ईमेल ॲड्रेस या ठिकाणी आपण टाईप करूया tushar@gmail.com। प्रोव्हाइड बँक डिटेल्स, जर तुम्हाला काही बँक डिटेल्स तुषार दळवींचे द्यायचे असतील तर या ठिकाणी आपण प्रोव्हाइड बँक डिटेल्स येस असे ऑप्शन सेट करावे। या ठिकाणी आपण अकाउंट नंबर टाईप करावा 6002800138। त्यानंतर IFSC कोड आपण टाईप करूया MAHB 0000244। त्यानंतर बँक नेम या ठिकाणी आपण बँक नेम हे
बँक ऑफ महाराष्ट्र आता आपण इथं नॉट ॲप्लिकेबल असे सेट करूया. बँक ऑफ या ठिकाणी बँक नेम या ठिकाणी कर्सर असताना आपण स्पेसिफाय बँक नेम हे ऑप्शन सिलेक्ट करून बँक ऑफ महाराष्ट्र हे बँक नेम या ठिकाणी टाईप करूया. नंतर ब्रँच कोथरूड. ट्रान्झॅक्शन टाईप आपण इथं ट्रान्झॅक्शनचा जो टाईप आहे तो घेऊया चेक. फेवरिंग नेम तुषार दळवी. क्रॉस युजिंग अकाउंट पेई. या ठिकाणी वेगवेगळे ऑप्शन्स त्यांनी आपल्याला दिलेले आहेत. चेक, ई फंड ट्रान्सफर. जर आपण ई फंड ट्रान्सफर घेतलं तर त्याप्रमाणे अकाउंट नंबर IFSC कोड आपल्याला द्यावा लागेल. जर अदर्स ऑप्शन घेतलं तर आपण इथं फक्त फेवरिंग नेम देऊ शकतो. आपण इथं ई फंड ट्रान्सफर असं ऑप्शन घेऊया. तुषार दळवी. अकाउंट नंबर, IFSC कोड, बँक, स्पेसिफाय बँक नेम, बँक ऑफ महाराष्ट्र. त्यानंतर स्टॅच्युटरी डिटेल्समध्ये आपण त्याची इतर सर्व माहिती दॅट इज इन्कम टॅक्स नंबर, त्याचा पॅन नंबर हा आपण इथं देऊ शकतो. ATDP G7865K हा त्याचा आपण इन्कम टॅक्स नंबर या ठिकाणी दिलेला आहे. आधार नंबर आपण इथं देऊया 435757097544. PF अकाउंट नंबर आपण या ठिकाणी टाईप करूया TN/MS/199201. नंतर EPS अकाउंट नंबर या ठिकाणी आलेला आहे. नंतर डेट ऑफ जॉइनिंग फॉर PF 1 एप्रिल 2016. PR अकाउंट नंबर या ठिकाणी आपण देऊ शकतो TN/MS/31309/199201. ESI नंबर ESI 3456. नंतर ESI डिस्पेन्सरी नेम शारदा आश्रम पुणे. त्यानंतर पासपोर्ट अँड विजा डिटेल्स जर आपल्याकडे अवेलेबल असतील तर ते आपण इथं टाईप करायचे असतात. 64571249. कंट्री ऑफ इश्यू इंडिया. पासपोर्ट एक्सपायरी डेट 1 नोव्हेंबर 2026. विजा नंबर असेल तर इथं टाईप करावा. विजा एक्सपायरी डेट. नंतर कॉन्ट्रॅक्टचे डिटेल्स यामध्ये वर्क परमिट नंबर जर तुमच्याकडे असेल तर तो इथं टाईप करावा. कॉन्ट्रॅक्टची स्टार्टिंग डेट, कॉन्ट्रॅक्टची एक्सपायरी डेट अशी सर्व माहिती एखाद्या एम्प्लॉई संदर्भात भरून एंटर की प्रेस करावी व ही माहिती ॲक्सेप्ट करावी. अशा प्रकारे आपल्याला कंपनीमध्ये असलेल्या सर्व एम्प्लॉईजचे रेकॉर्ड या ठिकाणी फीड करून ठेवता येते. सर्व एम्प्लॉईजची माहिती भरून झाल्यानंतर पुन्हा एस्केप की प्रेस करून गेटवे ऑफ टॅली या मेनूमध्ये यावे.